रे पांडग्या, मालवणात दांडी किनाऱ्यावर 27 एप्रिल ते 30 एप्रिल आपल्या गाबित समाजाचो गाबित महोत्सव असा येतलं मा. होय बघताय कसा जमताता. अरे बघू नको, आपणाक जाऊकच व्हाया. अरे गाबित समाजासाठी स्पेशल गाबित महोत्सव आयोजित केलेलो असा. या महोत्सवाक झाडून गाबित समाज तर असतलोच, पण त्याचबरोबर पर्यटक सुद्धा असतले. होय ना, मग हे बघताय बुकिंग गावता काय, नाहीतर प्रायव्हेट गाडी करून तरी येतय. बरं, महोत्सवात काय काय असताला? सगळा असताला. सगळ्यात आधी सिंधुदुर्गातल्या गाबित मच्छीमार बांधवांच्या होड्यांचा मशाली घेऊन आगमन होताला. नंतर ढोल ताशांच्या गजरात मशाली घेऊन समाज बांधवांचा आणि पर्यटकांचा स्वागत असताला. वेगवेगळ्या माशांच्या पदार्थांची रेलचेल, मालवणी पारंपरिक खाद्यपदार्थ, मच्छीमारीची प्रात्यक्षिका, रापण कशी करतात, पागून मासे कसे पकडतात, समुद्रात गरवून मासे कसे पकडतात, ह्या सगळ्याची प्रात्यक्षिका